गणपती बाप्पा मोरया। गणेशोत्सव हा कोकणातील सांस्कृतिक आणि भावनिक उत्सवाचा आत्मा आहे। दरवर्षी लाखो चाकरमानी आपल्या गावी आपल्या लाडक्या गणरायाच्या दर्शनासाठी कोकणात येतात। मात्र रस्त्यावरील खड्डे, वाहतूक कोंडी आणि लांबचा प्रवास यामुळे हा प्रवास अनेकदा त्रासदायक ठरतो। यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे। माझगाव मुंबई ते विजयदुर्ग दरम्यान सागरी रोरो सेवा सुरू होणार आहे। मुंबईतून अवघ्या 4 तासात बाप्पाच्या स्वागताला कोकणात घेऊन येणारी ही सेवा कोकणवासियांचं जलद प्रवासाचं स्वप्न साकार करणारी ठरेल हे निश्चित आहे। अर्थात यामागे सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांचा पुढाकार महत्वाचा ठरला आहे। नामदार नितेश राणे यांच्यामुळेच समस्त कोकणवासियांच्या जलप्रवासाला नवे पंख मिळाले। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाही प्रस्तुत या साईच्या चावडीवर स्वागत करतो। सागरी रोरो सेवेचा हा कोकणातील सागरी दळणवळणाला ऐतिहासिक वळण देणारा निर्णय नुकताच जाहीर करण्यात आला। एक ट्रायल यशस्वी झाल्यानंतर माझगाव ते विजयदुर्ग या सागरी मार्गावर बहुप्रतीक्षित रोरो बोट सेवा गणेशोत्सवाच्या आधीच सुरू होणार असल्याचे संकेत आहेत। या सेवेमुळे केवळ प्रवाशांचा वेळ आणि खर्च वाचणार नाहीये, तर स्थानिक पर्यटन, मत्स्य व्यवसाय आणि किनारपट्टीवरील अर्थचक्राला नवसंजीवनी मिळणार आहे। सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारामुळे आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला अपेक्षित अशी गती मिळाली। गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या या संकल्पनेला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी नामदार नितेश राणे यांनी मुंबईतील समुद्री वाहतूक विभाग, पोर्ट अधिकाऱ्यांशी सातत्याने बैठका घेतल्या। नामदार नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनाने देखील कंबर कसली। माझगाव ते विजयदुर्ग या सागरी मार्गावर रोरो सेवा सुरू होते, ज्यामुळे प्रवाशांना त्यांच्या वाहनांना थेट समुद्रमार्गे प्रवास करता येणार आहे। या सेवेमुळे मुंबई ते सिंधुदुर्ग हा प्रवास अधिक जलद, सुलभ आणि आनंददायी होणार आहे। विजयदुर्ग बंदरात या सेवेसाठी आवश्यक असलेला जेटी उभारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे। मागील 8 दिवसांपासून विजयदुर्ग बंदरात प्लांटिंग पार्टून्स उभारण्याचं काम जोमानं सुरू आहे। येत्या 10 ते 15 दिवसात हे काम पूर्ण होऊन गणेश चतुर्थीच्या 2 ते 3 दिवस आधी ही सेवा कार्यान्वित होण्याची शक्यता आहे। सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्गच्या पर्यायाने कोकणाच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न केले। सागरी रोरो सेवेचा हा प्रकल्प त्यांच्या दूरदृष्टीचा आणि कोकणवासियांच्या सोयीसाठी असलेल्या कटिबद्धतेचा परिचय देतो। या सेवेमुळे केवळ गणेशोत्सवच नव्हे, तर वर्षभर कोकणातील पर्यटन, स्थानिक व्यापार आणि दळणवळणाला चालना मिळणार आहे। प्रशासकीय आणि तांत्रिक पातळीवर सातत्याने पाठपुरावा झाल्यामुळेच कोकणवासियांचं सागरी प्रवासाचं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार आहे। या रोरो सेवेची सुरक्षितता आणि कार्यक्षमता तपासण्यासाठी टेस्ट ड्राईव्ह आयोजित करण्यात येणार आहे। ही टेस्ट ड्राईव्ह यशस्वी झाल्यानंतरच बुकिंग प्रक्रिया सुरू होईल। ही सेवा सुरू झाल्यावर प्रवाशांना ऑनलाईन किंवा बंदरावरील तिकीट खिडकीद्वारे बुकिंग करता येणार आहे। ही सेवा प्रवाशांना तसंच त्यांच्या वाहनांसाठीही उपलब्ध असेल, ज्यामुळे गाड्यांसह प्रवास करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल। या सागरी रोरो सेवेचे तिकीट दर हे केबिन भाडे 2500 रुपये, अप्पर डेकचं भाडं 2000 रुपये, जनरल प्रवासी भाडं 600 ते 1000 रुपये, गाडी भाडं 1500 ते 2000 रुपये असं असणार आहे। या दरांमुळे प्रवाशांना त्यांच्या बजेटनुसार पर्याय निवडता येईल। केबिन आणि अप्पर डेकमुळे प्रवाशांना आरामदायी प्रवासाचा अनुभव मिळेल, तर जनरल प्रवासी भाडं सर्वसामान्यांसाठी परवडणार आहे। वाहनांसाठी स्वतंत्र व्यवस्था असल्यानं गाड्यांसह प्रवास करणंही सोयीचं होणार आहे। नामदार नितेश राणे यांच्या पाठपुराव्यामुळे ही सागरी रोरो सेवा केवळ प्रवासाची सोयच नाही,
तर कोकणच्या आर्थिक आणि पर्यटन विकासाला चालना देणारी ठरणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही। गणेशोत्सवाच्या काळात लाखो प्रवासी कोकणात येतात आणि या सेवेमुळे त्यांचा प्रवास वेळेची बचत करणारा आणि तणावमुक्त होईल। याशिवाय ही सेवा वर्षभर सुरू राहिल्यास कोकणातील स्थानिक उत्पादनांचा व्यापार, पर्यटन आणि रोजगाराच्या संधीमध्ये वाढ होईल। विजयदुर्ग हे ऐतिहासिक बंदर असल्यानं या सेवेमुळे या भागातील पर्यटनालाही चालना मिळणार आहे। गणेशोत्सव हा कोकणातील आनंदाचा आणि एकतेचा सण आहे। यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्यामुळे माझगाव ते विजयदुर्ग सागरी रोरो सेवेच्या रूपानं कोकणवासियांना गणरायाची अनोखी भेट मिळणार आहे। ही सेवा सुरू झाल्यानं प्रवासाचा त्रास कमी होऊन कोकणच्या मातीशी आणि गणरायाशी असलेलं नातं आणखी दृढ होईल। विजयदुर्ग बंदरातील जेटी उभारणीचं काम आता अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच कोकणवासियांचा हा सागरी प्रवास सुरू देखील होईल। कोकणातल्या घनदाट जंगलांनी वेढलेल्या रस्त्यांपासून आता सरळ समुद्र मार्गाची नवीन दारं खुली होणार आहे। ही रोरो सेवा केवळ सुविधा नाहीये, तर ती कोकणच्या भविष्यातील विकासाची गती आहे आणि त्या गतीचा आवाज आता सिंधुदुर्गच्या लाटांवर उमटू लागलाय आणि हा रोरो प्रवास ही त्याची नांदी ठरली। माझगाव ते विजयदुर्ग सागरी रोरो सेवा ही कोकणवासियांसाठी केवळ प्रवासाची सोय नाहीये, तर त्यांच्या स्वप्नांना आणि आकांक्षांना नवी दिशा देणारी आहे। राज्याचे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानं आणि प्रशासनाच्या मेहनतीनं हे स्वप्न आता प्रत्यक्षात साकारत आहे। गणेशोत्सवाच्या पावन पर्वणीला ही सेवा सुरू होऊन कोकणवासियांचा प्रवास सुखकर आणि अविस्मरणीय हो, हीच या गणराया चरणी कोकणशाहीची प्रार्थना। तुर्तास कोकणशाही प्रस्तुत साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम देतो। पुन्हा भेटू नवीन भागात। धन्यवाद।